बदलापूर नगर परिषदेने 1.5 महिन्यापूर्वी मोठा गाजावाजा करून गौरी हॉल येथे 100 खाटांचे कोविड हॉस्पिटल सुरू केले. आज महाराष्ट्रामध्ये व्हेंटिलेटर तुटवडा जाणवत आहे, पण कुळगाव बदलापूर नगर परिषदेकडे व्हेंटिलेटर धुळखात पडलेले आहे आणि आयसीयू त्या ठिकाणी नाही. देखाव्यासाठी गौरी हॉल येथे शासनाने कोविड सेंटर सुरू केले, त्यामध्ये कोणत्याही प्रकारे सुविधा नाही. तेथे फक्त साधारण रुग्ण उपचारासाठी घेतले जातात. रेडमी सिव्हिक इंजेक्शन व फॅबली प्लस ही औषध सदर सेंटरमध्ये रुग्णांना स्वतःच्या पैशाने विकत आणावी लागतात. ही दुर्दैवी बाब आहे असं रुग्णालय प्रशासनाने कोणासाठी चालू केलं आहे असा आरोप कुळगाव बदलापूर विकास समितीचे अध्यक्ष देवेंद्र उर्फ पप्पू काळे यांनी केला आहे. तसेच ज्या रुग्णांनी आजपर्यंत सदर इंजेक्शन व गोळ्या स्वखर्चाने विकत आणून उपचार केले आहेत त्यांना नगरपालिकेने सदर पैशाचा परतावा करावा अशी मागणी सुद्धा काळे यांनी केली आहे. माननीय आरोग्यमंत्री पालकमंत्री यांनी सदर कोविड सेंटरची परिस्थिती लक्षात घेऊन व्हेंटिलेटर औषध इंजेक्शनचा मोफत पुरवठा करण्याबाबत प्रशासनाला तसे आदेश द्यावे अशी मागणी कुळगाव बदलापूर विकास समितीचे अध्यक्ष देवेंद्र उर्फ पप्पू काळे यांनी केली आहे. मी देवेंद्र काळे, अध्यक्ष कुळगाव बदलापूर विकास समिती एनजीओ. तुम्ही आता बघत असाल मागे की बदलापूरमधलं आधुनिक असं गजावाजा करून उद्घाटन झालेलं गौरी हॉल येथे कोविड हॉस्पिटल साधारण 1.5 महिन्यापूर्वी चालू केलं. बदलापूरचे पेशंट बाहेर कोण घेत नव्हते ठाणा मुंबईमध्ये, म्हणून स्थानिक लेवलचं राजकारणी लोकांनी समाजसेवकांनी शासनाला विनंती करून इथे 100 बेड हॉस्पिटल चालू करायची विनंती केली. चालू व्हायला पण बराच वेळ कालावधी गेला, चालू होणार 1.5 महिने झाले, पण पाहिजे ती व्यवस्था कोविड पेशंटला मिळत नाही आहे. सगळं अंदाबंदी काम चालू आहे. बाहेर इंजेक्शनं 5,500-6,000 रुपये आहेत, जी रेडमी सिव्हिक्स इंजेक्शन द्यायला लागतात कोविड पेशंटला. साधारणतः 6 ते 7 डोस द्यायला लागतात, ती इथे अवेलेबिलिटी नाही आहे. मग या हॉस्पिटलचा उपयोग काय? महाराष्ट्रामध्ये व्हेंटिलेटर तुटत असताना इकडचे व्हेंटिलेटर धूळ खात पडलेले आहेत. आता आम्हाला आतमध्ये जाऊन देत नाहीत, प्रोहिबिटेड एरिया म्हणून, सुरक्षित एरिया म्हणून आम्हाला जाऊन देत नाहीत तिथे कोविडमध्ये. त्या तुम्हाला आम्ही आतलं पण जाऊन दाखवलं असतं. बेड आहेत काय कामाचे नाही, आयसीयू चालू झालं नाही आहे. मग हॉस्पिटल का चालू केलं? इकडच्या मुख्याधिकाऱ्यांच्या वाढदिवसाची भेट म्हणून त्यांनी दिल्ली का आम्हाला बोंब मारण्यासाठी? फक्त 100 बेडचं हॉस्पिटल असताना इकडे सोय काय नाही, औषध कुठचं? आत्ता एक आमचे पेशंटचे लीड आले होते माझ्याकडे, फॅबिफ्लू नावाचं जे टॅबलेट्स आहेत, जे इंजेक्शन्स आहेत, ते साधारणतः 12-13 हजाराची किंमत आहे, ती पण बाहेरून इथं आणायला लागतात पेशंटला. अतिशय दयनीय अवस्था आहे. तर मी आपल्या माध्यमातून माननीय मंत्री मोदींना विनंती करीन, आरोग्य मंत्र्यांना, की नुसतं तुम्ही इथे झालं म्हणून रेकॉर्डर घेऊ नका, तर इकडच्या प्रशासनाला त्या बाबतीमध्ये अर्जंटमध्ये जा विचारा की तुमच्याकडे जर कोविड-19 जर 100 खाटांचं हॉस्पिटल तयार झालेलं असताना अंदाजे 1 करोड रुपये ते खर्च झालेले आहेत, तर इथूनच्या जनतेला ती सेवा का मिळत नाही? सरकारी हॉस्पिटलमध्ये औषधं बाहेरून या महामारीच्या वेळेमध्ये आणायचं अर्थ काय? मग आम्ही का बाहेर जाऊन ट्रीटमेंट नाही घ्यावी? बाहेर गेलं तर आमचं अर्ध आयुष्याचं सेव्हिंग आमचं संपलेलं असतो, म्हणून आम्ही लोक इथे येतो. रिक्षा ड्रायव्हर आहेत ते इथे ॲडमिट आहेत, काही भाजीवाले आहेत ते ॲडमिट आहेत. त्या गरिबांना 30-30 हजाराची औषधं कुठून परवडणं इंजेक्शनं? म्हणून आपल्या ज्यांच्या माध्यमातून विनंती आहे की इथूनच्या प्रशासनानं टाईट करावं. माननीय मी आपल्या माध्यमातून माननीय बदला आमच्या ठाणे जिल्ह्याचे डॅशिंगचे पालकमंत्री आहेत, ते काही गेल्या टर्मला ते इथे आरोग्यमंत्री पण होते या महाराष्ट्राचे, त्यांना विनंती करीन की साहेब तुमचा इथे प्राबल्य आहे, शिवसेनेचं प्राबल्य पक्षाचं त्या नावाखाली झालेलं आहे, तर तुम्ही उद्घाटन केलेलं आहे. आता 1.5 महिना झालेला आहे, आम्ही मान्य करतो प्रशासनाचा कारभार 8-10 दिवस, पण 1.5 महिना. प्रतिनिधी संजय कदम, महाराष्ट्र न्यूज 10, ठाणे.